ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 42. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज आरक्षण सोडत प्रांताधिकारी वंदना खरमाळे, तहसीलदार अजय पाटणे, मुख्याधिकारी संतोष चिरके यांच्या उपस्थितीत मामा वरेरकर नाट्यगृहात काढण्यात आली आहे. आपण पाहूयात नेमकं मालवण नगर परिषद प्रभागनिहाय आरक्षण कसं आहे ते. प्रभाग क्रमांक 1 सर्वसाधारण व नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 2 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती, प्रभाग क्रमांक 3 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 4 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 5 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 6 नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 6 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 7 नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, प्रभाग क्रमांक 7 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 8 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 8 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 9 सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 10 सर्वसाधारण आणि प्रभाग क्रमांक 10 नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. मालवण नगर परिषद निवडणुकीसाठी आज आरक्षण सोडत प्रांताधिकारी वंदना खरमाळे, तहसीलदार अजय पाटणे, मुख्याधिकारी संतोष चिरके यांच्या उपस्थितीत मामा वरेरकर नाट्यगृहात काढण्यात आली आहे. आपण कोकण शहीदच्या स्क्रीनवर पाहिलंय मालवण नगर परिषद प्रभागनिहाय आरक्षण सोडत कशी आहे ती. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.